अनंत टी दे रिफ्रेश हमी। ज्ञानदीप शिक्षण विकास मंडळ सावंतवाडीच्या पुरस्कार प्राप्त सदस्यांचा सत्कार संस्थेच्या वतीनं करण्यात आला। विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सदस्यांना ज्ञानदीपकडून मायेची शाल प्रदान करण्यात आली। येथील कळसुलकर इंग्लिश स्कूल प्रशालेत हा सोहळा संपन्न झाला। ज्ञानदीप शिक्षण विकास मंडळाचे अध्यक्ष जावेद शेख यांना आदर्श क्रीडा पुरस्कार, कास्ट्राईब शिक्षक संघटनेचा आदर्श शिक्षकेतर कर्मचारी पुरस्कार, ज्ञानदीपचे कार्याध्यक्ष निलेश पारकर, कळसुलकरचे मुख्याध्यापक SV भुरे, वरिष्ठ लिपिक वैभव केंकरे यांना तर आदर्श पत्रकार पुरस्कार सहसचिव विनायक गावस यांना प्राप्त झाला। ज्ञानदीपच्या सदस्यांचा विविध संघटनांनी दखल घेत पुरस्कार जाहीर केल्यानंतर ज्ञानदीप मंडळाकडून पुरस्कार प्राप्त सदस्यांचा मायेची शाल प्रदान करत ॲडव्होकेट अरुण पणदूरकर, ज्येष्ठ पत्रकार अभिमन्यू लोंढे, ज्ञानदीपचे संस्थापक YP नाईक यांच्या हस्ते गौरव करण्यात आला। या प्रसंगी खजिनदार SR मांगले, प्रदीप सावंत, अनिल राणे, VR घोरपडे, ललित हरमलकर, सिद्धेश कुलकर्णी, अनिल ठाकूर, गौरव कुडाळकर, RV घोरपडे आदी उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।